हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 18वा दिवस, शेवटचा अध्याय. अध्याय सुरू हरे करण्या कृष्ण. हरे कृष्णा. आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी वसतदेशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 18वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामानिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, आजचा आपला शेवटचा अध्याय आहे, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा कोर्स जो आहे तो संपूर्ण संपन्न होत आहे. आणि सगळ्यांना वंदन करून आपण पुढे जाऊया. आपला आजचा 18वा अध्यायाचं नाव आहे मोक्ष संन्यास योग त्यागाची परिपूर्णता. रोजप्रमाणे आपण 17व्या अध्यायात काय पाहिलं किंवा आपला कालचा अध्याय जो होता श्रद्धात्रय विभाग योग, म्हणजेच श्रद्धा म्हणजे विश्वास. आणि अर्जुनाने चौकशी केली होती की उपासना कशी करायची किंवा आपण जी उपासना करतो मग ती कशा पद्धतीमध्ये मोडली जाते, सात्विकी राजसी की तामसी. आणि मग त्याच्यावर भगवंतांनी उत्तर दिलं होतं, भरभरून उत्तर दिलेलं आहे. ते सांगतात की जसा आपला भाव जसा ईश्वर, हो की नाही. आणि म्हणून जशी आपली भावना असेल, ज्या पद्धतीची आपली उपासना असेल, त्याच पद्धतीत मोडली जाते. मग ती राजसीही असते, ती तामसीही असते आणि ती सात्विकीही असते. आणि मग आपण जे काही करतो, आपल्याला जी विहित कर्म सांगितलेली आहेत, मग ते यज्ञ असेल, ते दान असेल, ते तप असेल, तर त्याचे सुद्धा 3 प्रकार इथे भगवंतांनी सांगितलेले आहेत. तेही सात्विकी, राजसी आणि तामसी या प्रकारात मोडले जातात. आणि ज्या पद्धतीने तुम्ही करता आहेत, जी प्रोसेस फॉलो करता आहेत, किंवा ज्या विश्वासाने किंवा फळाची अपेक्षा किंवा निरपेक्ष भावनेने, तर ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून ह्या 3ही प्रकारामध्ये त्या गोष्टी मोडल्या जातात. आणि मग सगळ्यात शेवटी आपण जे कुठलंही कर्म करत असतो किंवा कुठलीही पूजा विधी, बघा तुमच्याकडे कुठली पूजा असेल तर तुम्हाला जे गुरुजी येतात त्यांच्या प्रत्येक विधीच्या आधी इदम न मम असं म्हणत असतात ते.
म्हणजे हे माझं नाही, हे कृष्णार्पणमस्तु, हे तुम्हाला अर्पण. तसंच आपल्याला हरी ओम तत्सत हे प्रत्येक मंत्राच्या आधी असतं किंवा त्याची सुरुवातच प्रत्येक मंत्राची सुरुवात ही ओम पासून होत असते. मग ओम तत्सत म्हणजे आपलं सर्व कर्म जे आहे ते भगवंताला अर्पण करायचं, त्याला समर्पण करायचं आणि अशा पद्धतीने आपण आपलं सर्व कर्म जे आहे ते अ, अ, भगवंताला अर्पण करून करता तो आहे आणि आपण फक्त त्याच्या आनंदासाठी आपला हा प्रपंच करत आहोत, हे आपलं जीवन जगत आहोत. तर या भावनेने आपण आपलं कर्म करायचं. लगेच आपण पुढे जाणार आहोत. आजचा आपला 18वा अध्याय आहे, निर्णायक अध्याय आहे. तसं बघायला गेलं तर मग अध्याय नंबर 2 ते अध्याय नंबर 17 मध्ये तत्वज्ञान सगळ्याच प्रकारचं संपून जातं आहे किंवा सांगून टाकलेलं आहे. मग पुढचे अध्याय किंवा 18वा अध्याय कशासाठी? हा पण मुद्दा आहेच की नाही? मग 18व्या अध्यायामध्ये 18वा अध्याय हा सगळ्या प्रकारचा, सगळ्या तत्वज्ञानांचा सारांश आहे, असं आपण म्हटलं तरी चालेल. आणि आपण दुसऱ्या अध्यायापासून 17व्या अध्यायापर्यंत जे काही शिकलेलो आहोत, तर ते पुन्हा आपण आजच्या अध्यायामध्ये बघणार आहोत. तर आपल्या आजच्या अध्यायाची सुरुवातच आपले भगवद्गीतेच्या तत्वज्ञानाची सुरुवातच कर्मापासून झालेली होते. त्यामुळे 18व्या अध्यायाची सुरुवातही कर्मापासून झालेली आहे. मग कर्मयोगाद्वारे बंधनातून कशी मुक्तता हे आपल्याला पहिले काही अध्याय श्लोक सांगणार आहेत. मग त्याच्यानंतर कर्म आपण जे करतो, आपण कर्म कर्म म्हणतो, जी कृती करतो, तर आपल्याला असं वाटत असतं आपणच सगळं करतो. हे मी केलं आहे, माझ्यामुळे झालं आहे, असं आपल्याला फार वाटत असतं की नाही? मग त्याचे 5 घटक आहेत. मग ते 5 घटक कुठले आहेत नेमके ते इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे. मग आपण 3 गुण आपण 14व्या अध्यायात पाहिलेलं आहे. कालच्या 17व्या अध्यायातही पाहिलेलं आहे. आणि आजच्या अध्यायातही काही श्लोक ह्या 3 गुणांवर आहेत. कसा 3 गुणांवर प्रभाव पडावा असेल, तर आपलं कशी जीवनशैली असते, आपली दिनचर्या कशी असते, ते आपल्याला आज बघायचं आहे. पुन्हा एकदा आपण वर्णाश्रम द्वारे आपण आपलं शुद्धीकरण म्हणजे आपण आपल्यातला शुद्ध सात्विक भाव आपण जागृत करून भगवंतापर्यंत पोहोचणं. तर ते कसं शक्य आहे किंवा ते कसं केलं जातं? आणि मग गोपनीय ज्ञान काय आहे? शुद्ध भक्तीमध्ये म्हणजे कृष्ण भावनेमध्ये वावरणं म्हणजे नेमकं काय करणं? आणि सगळ्यात शेवटी निष्कर्ष. आणि इथे आपला आता आपण पुढे जाऊया. सगळ्यात पहिले अर्जुनाचा प्रश्न आहे. अर्जुन उवाच संन्यासस्य महाबाहो तत्त्वम् इच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनिषूदन. मग इथे अर्जुन म्हणतायत की हे महाभाव ऋषिकेश, हे केशिनी सूदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. मग आता इथे भगवंतांना ऋषिकेशही म्हटलेलं आहे आणि केशिनी सूदनही म्हटलेलं आहे. ऋषिकेश म्हणजे सर्व इंद्रियांवर ज्याचं नियंत्रण आहे असे भगवान श्रीकृष्ण. आणि केशिनी नावाच्या राक्षसाचा वध केला होता. जसा त्या राक्षसाचा वध केला तसा माझ्या अज्ञानाचा वध कर, ज्ञानरूपी शस्त्राने त्याचा वध कर, अशी कुठेतरी आर्जवता पुन्हा एकदा अर्जुनांनी भगवंतांना केलेली आहे. आणि फक्त अर्जुनाने विचारावं आणि भगवंतांनी भरभरून सांगावं, तसं ह्या अध्यायातही भगवंतांनी भरभरून सांगितलेलं आहे. ते म्हणत आहेत, कामान्यां कर्मणां नासं संन्यासं कवयो विदुः सर्व कर्म फल त्यागम राहुस्त्यागम विचक्षणा. मग इथे भगवंत म्हणतायत, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्माचा त्याग त्याला विद्वज्जन्य संन्यास असं म्हणतात. आणि सर्व कार्याच्या फलाचा त्याग करण्याच्या बुद्धिवान लोक त्याला त्याग असं म्हणतात. मग आता इथे त्यागाचे 2 प्रकार आहेत किंवा आपण पाहिलेलं आहे, युक्त वैराग्य आणि फलगू वैराग्य, हो की नाही? मग ज्या भौतिक इच्छा आकांक्षा आहेत, आता आपण जे जीवन जगतो आहे, महाभौतिक प्रपंच आहे आणि मग आपली ही सगळी भौतिक नाती, आपलं हे सगळं भौतिक प्रपंचावर आपली रोजची आपली जी दिनचर्या आहे, त्या सगळ्या गोष्टींचा त्याग करायचा. कुठेतरी वनात निघून जायचं किंवा त्याला बरेच जण संन्यास असं म्हणतात, त्याला त्याग असं म्हणतात. आणि काही इथे जे बुद्धिमान लोक आहे, बुद्धियोग हा भक्तियोग आहे,
असं मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे. म्हणजे बुद्धिमान लोक आहे. बुद्धिमान लोक म्हणजे ज्यांना ज्ञान काय आहे माहिती आहे, शास्त्र काय माहिती आहे, भगवंत कोण आहेत माहिती आहे. आणि मग त्यांचं असं मत आहे, की काही कुठे घरदार सोडून जायची गरज नाही आहे. तुम्ही घरीच राहा, तुम्ही तुमचं कर्म करा. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सर्व कर्म करा. पण त्या कर्माच्या फळाचा त्याग करा. कर्मफल चा त्याग केल्यावर त्याला त्याग असं म्हणतात. अशी 2 विविध मतं आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, काही विद्वज्जन असं घोषित करतात, की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे. परंतु इतर विचारवंतांचं असं म्हणणं आहे, की यज्ञ, दान, तप अशा कर्माचा कधीही त्याग करू नये. मग काही तर्कवादी असे आहेत, की कर्मच करू नये. आणि ती सगळी सदोष आहेत, आपल्याला बंधनात अडकवतात. मग ते अशा करूच नये, असं काही लोकांना वाटतं. आणि मग काही पण तरीही जे विद्वान आहेत, जे शास्त्राला जाणतात, तर ते म्हणतात तुम्ही भौतिक कर्माचा त्याग करा, पण यज्ञ, दान आणि तप ह्या गोष्टींचा कधीही त्याग करू नका. ते विहित कर्म म्हणून करतच राहा. असं बऱ्याच जणांचं मत आहे. आणि मग पुढे म्हणत आहेत, यज्ञ, दान, तप, कर्म न त्याज्यम कार्यमेव तत्. यज्ञोदान तपश्चैव पावनानि मनीषिणाम. मग इथे भगवंत सांगत आहेत, यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्मांचा कधीही त्याग करू नये, कारण ती कर्म केली पाहिजेत. यज्ञ, दान आणि तप ही जी कर्म आहेत, अशी कर्म महात्म्यांना देखील पवित्र करतात. मग इथे भगवंत सांगत आहेत, की आपल्याकडे आपण पाहिलेलं आहे, योगक्षेमम वहाम्यहम. आपल्यामध्ये जे काही अधिक गुण आहे, त्याची बरोबर भरपाई भगवंत करतात. त्यांची कृपाप्रसाद आपल्यावर असतो. तसंच आपली जशी-जशी अध्यात्मातली प्रगती होत असते आणि त्याच्यासोबत आपण नामजपासोबत आपण ही विहित कर्म जी आपल्याला सांगितलेली आहे, यज्ञ कर्म आहे, दान आहे, तपस्या आहे. तर हे सगळं जर तुम्ही करत असाल, तर निश्चित याचा त्याग करू नये. कारण की जरी आध्यात्मिक प्रगती वाढत असली, तरी सुद्धा तुमच्यातलं जे काही राहिलं असेल, जे काही उणं असेल, त्या तुमच्यातलं जे काही विकर्म असतील, त्याचं क्षालन किंवा जे काही उणं वगैरे आहे, तर त्याची भरपाई ह्या गोष्टी करत असतात. त्यामुळे अशा प्रकारच्या कर्मांचा कधीही त्याग करू नये. मग दान कसं करावं, तप कसा करावा हे आपण कालच्या अध्यायात पाहिलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया. इथे भगवंत म्हणत आहेत, एतान्यपि तु कर्माणि संगत्यक्त्वा फलानि च कर्तव्यानीति मे पार्थ निश्चितं मम उत्तमम्. मग ही सर्व कर्म कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फळाच्या अपेक्षेविना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्म कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत, असं माझं अंतिम मत आहे. मग आपण ही जी काही कर्म करतो आहोत, तर ती आपल्याला कोणीतरी सांगितले आहे किंवा कुठलं तरी फळ मिळणार आहे, स्वार्थ बुद्धीने केली नाही. आपलं ते कर्तव्य आहे, विहित कर्म म्हणून ते केलं पाहिजे. आता इथे एक उदाहरण आहे बघा. ते बकरीचं, शेळीचं पिल्लू जे आहे ते पाण्यात बुडतं आहे. त्या प्रवाहाच्या अ, वेगामध्ये ते बुडतं आहे. त्याचा कदाचित प्राणही जाऊ शकतो. पण हे दोघं जण जे आहेत, त्यांना पोहता येतं आहे. मग पोहता जर येतं आहे, माझ्याकडे ते कौशल्य आहे, माझ्याकडे ते गुण आहेत, तर समोरून एक वाहत जाणारं पिल्लू आहे, मी त्याला का वाचवू नये? ते माझं कर्तव्य आहे, कारण मला पोहता येतंय आणि ते बिचारं ते शेळीचं पिल्लू असेल, बकरीचं पिल्लू असेल, तर ते वाहतं आहे, तर त्याचे प्राण वाचवणं हे माझं कर्तव्य आहे. की नाही ती शेळी, ते बकरी मला उद्या जाऊन काहीतरी माझ्या उपयोगात पडणार आहे किंवा आज मी त्या शेळीचं पिल्लू वाचवलं, तर उद्या मला काहीतरी पुण्यकर्म मिळणार आहे वगैरे अशा कुठल्याही हेतूने न करता मला पोहता येतंय आणि ते बुडतं आहे. तर त्या बुडणाऱ्याला वाचवणं हे माझं कर्तव्य आहे, इति कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. या भावनेने प्रत्येकाने आपलं कर्म प्रामाणिकपणे केलं पाहिजे, असं भगवंत सांगत आहेत. मग आपल्याला असं वाटतं किंवा आपण जे काही कर्म करत असतो, अगदी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण सतत काहीतरी करत असतो. तर त्याचे पण ते 3 प्रकार आहेत. मग काही गोष्टी ज्या आहेत त्या अज्ञानात घडत असतात. अज्ञानात का घडतात? कारण की भ्रम आहे.
अज्ञानरूपी भ्रम असल्यामुळे, की नाही ती गोष्ट केलीच पाहिजे असं वाटतं आणि मग हे तुमचं विहित कर्म नाही, हे लक्षात ठेवा. काही-काही गोष्टी आपली आवड असते, पॅशन असते, रजोगुण आणि मग ती आपलं ते किती का कठीण असे ना आणि त्याची आपल्याला कदाचित कॉन्फिडन्स नसतो, भीती वाटते. पण ती आपली आवड आहे ना, पॅशन आहे आणि मग काहीतरी सिद्ध होईल, प्रसिद्धी मिळेल, आपण वेगळं काहीतरी केलं तर, कुठलातरी रेकॉर्ड होईल, काहीही, कुठलीही गोष्ट असेल. पण मग ती ते सुद्धा विहित कर्म नाही. मग विहित कर्म कुठली आहेत? जी चांगुलपणामध्ये आहे, जी प्रामाणिकपणे केली जातात, जी कर्तव्य बुद्धीने केली जातात आणि त्याच्याने फक्त आणि फक्त चांगुलपणा वाढीस लागणार आहे. आपल्यातला सुद्धा, समोरच्याचा सुद्धा. आता अशी कर्म जी आहेत ती विहित कर्म आहेत. म्हणजे आपण जे काही काम करतो, जी काही गोष्ट करतो, जो काही विचार करतो, तर त्याच्या ह्या 3 कॅटेगरीमध्ये ह्या गोष्टी डिव्हाईड होतात. आता मग पुढे बघूया, की आपल्याला नेहमी वाटत असतं, की हे सगळं मीच केलं, माझ्यामुळेच घडलं वगैरे, वगैरे. असं वाटतं की नाही? मग आपण जे कर्म करत असतो, तर ते कर्म म्हणजे जे काम आपण एखादं करत असतो, तर ते 5 घटकांमुळे पूर्ण होतं. मग ती 5 घटकं कुठली आहेत, ते इथे भगवंत सांगत आहेत. "हे महाबाहू अर्जुना, वेदांत या वेदांत यानुसार सर्व कर्माच्या सिद्धीची 5 प्रकारे कारणं आहेत. ती कारणं माझ्याकडून तू समजून घे. कर्माचं स्थान, विभिन्न इंद्रिय, कर्ता, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि सगळ्यात शेवटी महत्त्वाचं म्हणजे परमात्मा, परमेश्वर, भगवान श्रीकृष्ण ही 5 कारणं आहेत. मग आता बघा, इथे आपल्याला एक सुंदर असं उदाहरण आहे. तुमच्या समोर आता हे एक बॅरल लँड दिसतं आहे. बरोबर? मग की हे झालं कर्माचं स्थान म्हणजे इथे तुमचं कर्म होणार आहे. मग आता त्या बॅरल लँडवर काही आर्किटेक्ट म्हणा, काही इंजिनिअर्स आले आणि त्यांनी ठरवलं, की इथे ही लँड जी आहे याच्यात बाकी काही होणार नाही, पण फॅक्टरी छान होऊ शकते आणि म्हणून त्यांनी डिझाइन वगैरे तयार केलं आणि मग त्यांनी जे डिझाइन तयार केलं ते कोणीतरी अप्रूव्ह केलं आणि अप्रूव्हलनुसार ते स्ट्रक्चर उभं राहिलं. ते स्ट्रक्चर लेबर्सने उभं केलं. लेबर्स म्हणजे कामगारांनी ते तिथे उभं केलं आणि मग ते स्ट्रक्चर उभं झाल्यानंतर तिथे एक फॅक्टरी तयार झाली. एक कापड विणण्याची फॅक्टरी तिथे तयार झाली. म्हणजे तुमचे फिनिश्ड प्रॉडक्ट सुद्धा तयार झाले आणि जो काही तुमचा पक्का माल तयार झाला, कच्च्या मालापासून पक्का माल तयार झाला, तो विकण्यासाठी दुकानात सुद्धा आला आणि लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. मग आता मला सांगा, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये किती घटक आहेत बघा. सगळ्यात पहिले तर आहे तुमचं हे बॅरल लँड म्हणजे कर्माचं स्थान. मग त्याच्यामध्ये कर्ता बघा किती आहेत. मग दुय्यम हां, म्हणजे पण त्याच्यामध्ये तुमचे हे इंजिनिअर्स आहेत, आर्किटेक्ट्स आहेत. त्याच्यानंतर ते स्ट्रक्चर उभं करणारी तिथे ते लेबर्स आहेत. त्याच्यानंतर हे ते सगळं स्ट्रक्चर उभं राहिल्यानंतर ॲक्चुअली जेव्हा फॅक्टरी चालू होते, तेव्हा त्या मशीनवर काम करणारे लेबर्स आहेत. एवढे सगळे कर्ता आहेत. त्याच्यानंतर त्या सगळ्या नुसते ते त्यांचं काम करतात म्हणजे त्यांची इंद्रिय, ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय सुद्धा तिथे कामाला लागलेली आहेत. त्यांचे अथक परिश्रम आहेत, प्रयत्न आहेत आणि सगळ्यात शेवटी म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित घडत आहेत कारण उपदेष्टा, अनुमंता. अनुमती कोण देत आहे? भगवान श्रीकृष्ण, परमात्मा, परमेश्वर. ते तिथे आहेत, ते तिथे उपस्थित आहेत आणि हे सगळं काम जे आहे, तर त्याला परमिशन देतात. फायनल परमिशन म्हणू शकतो, अनुमती देतात. त्यामुळे कुठलाही अडथळा निर्माण होत नाही आहे आणि ते कार्य सिद्धीस जातं आहे. ते कार्य पार पडतं आहे. म्हणजे एक कर्म जे आहे, एक आपली एखादी गोष्ट जी आहे, ती करण्यासाठी 5 घटक अवलंबून असतात. आपल्याला वाटतं मी केलं, माझ्यामुळे झालं. आता हा आर्किटेक्ट म्हणेल, "बरं झालं मी आलो इथे बघितलं हे बॅरल लँड तर असंच राहिलं असतं. मी तिथे डिझाइन तयार केलं, एक फॅक्टरी उभारली आणि आता छान कपडे येतायत बाजारात. किती प्रॉफिट कमवून दिलं मी." असं आपण म्हणतो, हो की नाही? किंवा असा तो इंजिनिअर म्हणेल. पण तेव्हा त्या इंजिनिअरला आपल्याला असं सांगायचं आहे, की "बाबा ते तू एकटा नव्हता. ती फॅक्टरी उभं राहण्यासाठी आधी तिथे जमीन होती. जमीन होती म्हणून तुला सुचलं. ते सुचवणारा सुद्धा कोण होता? आणि परत ती उभारण्यामागे किती परिश्रम, किती इंद्रिय, किती
करते, करते म्हणजे किती दुय्यम आहेत, की ज्यांच्याकडून करून घेत आहे भगवान आणि सगळ्यात शेवटी परमात्मा परमेश्वर. तेवढ्या सगळ्यांनी मिळून ती गोष्ट जी आहे, ते कार्य जे आहे ते पार पडलेलं आहे. आणि म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला असं नेहमी वाटतं, की तो एकमेव करतो आहे, तो मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. आणि असं कधी तरीही असं काही लोकांना वाटतं, की नाही बरं हे सगळं माझ्यामुळे झालं. मी केलं. मला काहीतरी रिकॉग्निशन मिळालं पाहिजे. मला काहीतरी कोणीतरी पाठ थोपटली पाहिजे, शाबासकी दिली पाहिजे, अवॉर्ड मिळाला पाहिजे वगैरे, वगैरे असा काहीतरी कोणतरी विचार करणारा तो मूर्ख आहे, तो मूढ आहे असं इथे भगवंत म्हणत आहेत. कारण त्याची दृष्टी कशी आहे? घोड्यासारखी आहे. तो सदोष दृष्टी आहे. तो 360 अँगल्सने तो एनालिटिकल माइंडने विचार करू शकत नाही. असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि मग आपण जे करणारं कर्म आहोत, तर त्याचेही 3 घटक आहेत. मग ज्ञान, ज्ञेय, ज्ञाता ही त्या कर्माला प्रेरणा देणारी कारणं आहेत. तर ते कर्म पूर्ण होण्यासाठी आपली इंद्रिय, कर्म म्हणजे स्वतः ते काम आणि कर्ता ह्या 3 गोष्टींचे हे 3 गोष्टी किंवा हे 3 कर्माचे घटक आहेत. मग आता इथे बघा ह्या फुटबॉल प्लेयरचं उदाहरण आहे, की तो छान खेळतो आहे किंवा खेळण्यासाठी आधी त्याने त्याच्या मनामध्ये विचार केलेला आहे. म्हणजे आधी सगळ्यात पहिली गोष्ट तर त्याने त्या खेळाचं नॉलेज घेतलेलं आहे. बरोबर? त्याच्यानंतर तो बॉल पुश करताना किंवा तो बॉल मारताना त्याला किती जोर दिला पाहिजे, कुठल्या ताकदीने त्या बॉलला पुश केलं पाहिजे म्हणजे तो गोल होईल किंवा तो गोल नाही होणार. आपण कसं समोरच्याला हरवू शकू, हे आधी त्याने मनामध्येच तयार केलेलं आहे. आणि म्हणून ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 प्रेरणा देणारी म्हणजे आपण कुठलंही काम करतो, त्याआधी आपण मनामध्ये ते काम करून टाकतो आणि मग आपले ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिये जी असतात, ते काम जे आहे ॲक्चुअली होतं. अजून एक उदाहरण द्यायचं झालं, तर आपण सकाळी असं मध्येच आठवतं, की काहीतरी स्वयंपाक करतो आहे. अरे आणि हे नाहीच आहे. भाजी आणायला गेलं पाहिजे किंवा आपण घरात कोणाला तरी सांगतो, की "जा रे दुकानातून हे घेऊन ये." आणि मग एखादी गोष्ट जर तो कोणी उतरणारा असेल किंवा आपण स्वतः जाणारे असू, तर आपण आधी मनाने तिथपर्यंत पोहोचलेलो असतो. त्या दुकानामध्ये सुट्टे चालतात का? नाहीतर तेवढे पैसे घेऊन जाणं, नाहीतर म्हणजे पर्स काढणं, आपल्याला ती वस्तू घेतल्यानंतर ती ठेवायला भाजी पाहिजे, सॉरी पिशवी पाहिजे. मग आपण पिशवी घेतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कुठे ठेवलेल्या आहेत, तिकडनं त्या सगळ्या उचलणार, ते घेणार आणि मग आपण घराबाहेर पडणार. आणि मग ते दुकान कुठेसं आहे, कितीशी लांब आहे, जवळच असेल तर पटकन चालत जाऊ, नाहीतर टू व्हीलर काढू आणि पटकन जाऊन येऊ, वेळ व्हायचा होता कामा नये. हे सगळं आपण मनात आधी सगळं ठरवलेलं असतं आणि मग त्याच्यानंतर आपण प्रत्यक्षात दरवाजा उघडून बाहेर जातो आणि ती वस्तू घरात घेऊन येतो. म्हणजे किती आपल्याला हे म्हणजे प्रेरणा देणारी एखादं कर्म जे आहे, ज्ञेय आणि ज्ञाता ही आपण मनामध्येच ते कर्म म्हणजे ही प्रेरणा देतं. म्हणजे ते काम मनानेच आपण आधी पूर्ण करतो आणि मग त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन होतं. म्हणजे मग आपली ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये आणि स्वतः आपण ते कर्म करतो. आणि मग आता आपली अशी रोजची जी विविध कर्म जी आहेत, ती आपल्या ह्या 3 गुणांमध्येच त्याची विभागणी झाली आहे किंवा मग आपण काय विचार करतो आहे किंवा आपल्यासमोर काय सिच्युएशन आहे, या सगळ्या गोष्टींच्या 3 गुणांमध्ये विभागणी झालेली आहे. तर आता पुढच्या काही स्लाइड्स आहेत, तर ते भगवद्गीतेच्या श्लोकांचा अर्थ आहे आणि त्याचबरोबर आपण तेव्हा त्या क्षणी किंवा आपण काय करतो, तर त्याचं सुद्धा मूल्यांकन कुठेतरी आहे. तर तुम्ही फक्त स्वतःला मार्क द्यायचे आहेत, मूल्यांकन करायचं आहे. 3, 2, 1 पुढच्या काही 5-6 स्लाइड्स असतील, तर स्वतःला मूल्यांकन द्या आणि ते फक्त ॲड करत जा एकामागून एक आणि सगळ्यात शेवटी मग तुम्ही चॅट बॉक्समध्ये सांगू शकता. आता पहिलं आहे भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचं ज्ञान. मग ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक ज्ञान समज.
ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारे जिवंत अस्तित्व आहे हे आपणास समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. तिसरं आहे आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो आणि त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान असं समज. मग आता इथे ज्ञानाचे 3 प्रकार आहेत. मग इथे सगळ्यात पहिलं भगवंतांनी असं सांगितलेलं आहे की द्वैत आणि अद्वैत. म्हणजे जिथे द्वैताची भावना आहे आणि म्हणजे भगवंत कोणीतरी वेगळे आहेत, मी कोणीतरी वेगळा आहे, हा कोणीतरी वेगळा आहे, ही कोणीतरी वेगळी आहे. असे सगळे वेगवेगळे कर्ते आहेत. आपण भिन्न-भिन्न शरीर धारण केलेली भिन्न-भिन्न लोकं आहोत. आपल्याला एक स्वतंत्र अस्तित्व आहे. हा जो विचार आहे, हा रजोगुणी विचार आहे. त्याच्यानंतर आपण ज्या भ्रमामध्ये आपण वावरत असतो. फक्त आपलं जग हे आपल्यापुरतंच असतं. आजूबाजूला काय घडतं आहे, त्याचा परिणाम काय आहे माहीत नाही आणि जो फक्त आणि फक्त स्वतःसाठीच जगत असतो किंवा स्वतः काहीतरी कुठलातरी भ्रम, कुठल्यातरी अज्ञानाने तो भ्रम तयार केलेला असतो आणि त्याच्यातच जगण्यासाठी तसाच जगत असतो. तर ते आहे तमोगुणी ज्ञान. तेच त्याला सत्य वाटू लागतं आणि तो त्याच्यातच जगत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सात्विकी गुण. सात्विकी ज्ञान काय आहे, की जिथे द्वैताची भावनाच उरत नाही, तिथे अद्वैताची भावना आहे. तर मी आणि भगवंत कोणी वेगळे नाहीच आहेत. मी त्या भगवंताचाच अंश आहे आणि मला त्याची अ, साधना करणं, उपासना करणं, सेवा करणं हे माझं इति कर्तव्य आहे. ही समज, हा विचार, हे सगळं हे ज्ञान काय आहे आणि नुसतं समज, नुसतं विचार नाही, तर कुठेतरी त्याचं अनुशीलन, तर हे सात्विकी ज्ञान आहे. मग 3, 2, 1 असं मूल्यांकन आहे, तर तुम्ही सुरुवात करू शकता. पुढचं आहे की कर्म. मग जे कर्म नेमलं आहे, आसक्तीशिवाय केलं जातं, ते राग, द्वेष न ठेवता फलप्राप्तीच्या इच्छेविना केलं जातं, त्या कर्माला सात्विकी कर्म म्हणतात. परंतु जे फळाच्या अपेक्षेने किंवा फळाची आशेने इच्छा धारण करणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने ते कर्म केलं जातं, त्यामध्ये मी त्या अहंकारयुक्त बुद्धीने केलं जातं, ते रजोगुणी कर्म आहे. आणि ते कर्म मोहाने कुठल्याही शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून भावबंधनांची पर्वा न करता क्लेश देण्याकरिता, हिंसा किंवा दुसऱ्यांना दुःख देण्याकरता केलं जातं, ते कर्म तामसिक कर्म आहे. मग आता आपण जे काम करतो, जे कर्म करतो, तर त्याच्यामध्ये कुठलाही एकदम प्रामाणिकपणे शुद्ध भावनेने केलेलं, फळाची अपेक्षा नाही आणि असा कुठलीही आसक्ती नाही, कुठलंही प्रलोभन नाही. तर फक्त माझं इति कर्तव्य आहे म्हणून केलं जातं. ते भावनेने युक्त असलेलं कर्म ते सात्विक कर्म आहे. जे फळाची अपेक्षा करून याच्यामध्ये माझा फायदा काय आहे? मी का करायचं? माझा एवढा-एवढा फायदा आहे. तर मी नक्की करणार. जीव ओतून करणार. अगदी अ, खूप कष्ट करून ते कर्म करणार. कारण माझा एवढा-एवढा फायदा आहे. जेवढे जास्त कष्ट तेवढा जास्त फायदा. हे रजोगुणी कर्म आहे. आणि जे कर्म करताना प्रामाणिकपणा वगैरे सगळं बाजूला ठेवायचा. मला हवं आहे, माझ्या सुखासाठी, माझ्या आनंदासाठी मला ते करायचंच आहे. मग तिथे सत्य काय आहे, असत्य काय आहे, प्रामाणिकपणा आहे का? का आपण काहीतरी वाममार्गाला लागतो आहे, याची कशाचीही तमा करायची नाही, पर्वा करायची नाही. आणि असं जे कर्म आहे, त्याला तामसिक कर्म असं म्हटलेलं आहे. हे पण 3, 2, 1 मूल्यांकन आहे, तुम्ही देऊ शकता. पुढचं आहे कर्ता. कर्माचे घटक आहेत ना, मग तिसरा घटक आहे कर्ता. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता नित्य अहंकाराविना निश्चयाने, उत्साहाने यशापयश यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो, त्याला सात्विक कर्ता असं म्हणतात. जो कर्ता कर्म आणि कर्मफल याप्रती आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी, शाळू, अपवित्र व सुखदुःखांमुळे विचलित होतो, असा रजोगुणी कर्ता आहे. जो कर्ता नेहमीच शास्त्राविरुद्ध कर्म करतो
जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो, जो आळशी आहे, सदैव काम करताना चालढकल करणारा असतो, त्याला तमगुणी कर्ता असं म्हणतात. मग सत्वगुणी कर्ता असा आहे, की कुठलाही अहंकार नाही, कर्तव्य बुद्धीने आपलं कर्म करणं आणि मग आपल्याला यश मिळतंय का अपयश होतोय, आपल्याला काही त्रास होतोय का? अशा कुठल्याही गोष्टीची पर्वा नाही करायची. माझं कर्तव्य कर्म आहे, मला ते करायचं आहे, भले मला त्रास का होईना. हा सात्विकी कर्ता आहे. त्याउलट रजोगुणी कर्ता, की माझा किती फायदा आहे आणि मग तशाच पद्धतीने कर्म करायचं आणि मग ते कर्म करताना कधीतरी फायदा होतो. मग फायदा झाला की आनंदाने उड्या मारायच्या. कधी-कधी तोटा होतो. तोटा झाला की मग इतकं डिप्रेशनमध्ये जायचं आणि मग मन खट्टू करून बसायचं. हे सगळं जे आहे, विचलित भावना जी आहे, ती तो रजोगुणी कर्ता आहे. आणि तमोगुणी कर्तामध्ये की मुळातच तिथे प्रामाणिकपणे ते कर्म केलेलं नसतं. दुसऱ्याचा आणि ते कर्म करताना आपण कोणाला तरी त्रास देतो आहोत का? किंवा आपण कोणाचा तरी अपमान करतोय का? कोणाला बरं वाईट बोलतो आहे का? आपण आळशीपणा करतो आहे का? वगैरे असं किंवा असे सगळे जे आहे, हे तमोगुणाचा प्रकार आहे. तमोगुणी कर्ता 3, 2, 1. पुढचं आहे सात्विक बुद्धी. हे पार्थ या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य, सहकार्य, भय आणि निर्भय, बंधन, मोक्ष यांना जाणतो. तर ती सात्विक बुद्धी आहे. राजसी बुद्धी, हे पार्थ जी बुद्धी धर्म आणि अधर्म काय आहे, सहकार्य यांमधील भेद जाणू शकत नाही, ती राजसी बुद्धी. आणि तिसरं आहे की भ्रम आणि अंधार याच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला अधर्म आणि अधर्माला धर्म समजते, उलट हा बरोबर, तर ती आहे तामसिक बुद्धी. मग सात्विक बुद्धी जी आहे, की जी आपल्याला बंधनातून अडकवते, बाहेर काढते आणि आपल्याला जो निवृत्तीचा मार्ग जो आहे, या मोक्ष मार्ग जो आहे, त्या मार्गाला आपल्याला क्रमस्थ करते, मार्गस्थ करते, ती सात्विक बुद्धी आहे. राजसी बुद्धी म्हणजे की खरं खोटं, योग्य अयोग्य, सत्य असत्य याच्यातला भेद नाही जाणता माझा फायदा किती आहे, ते जाणून त्याचं फक्त काम करायचं, ही राजसी बुद्धी. आणि सगळीकडे अहंकार, अंधकार भरलेला आहे, भ्रम भरलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण अ, कुठलं तरी काहीतरी काम करतो आहोत, जे चुकीचंही असू शकतो, पण त्याचा काही फरक पडत नाही. तर ती झाली तामसिक बुद्धी. मग याला पण 3, 2, 1 मूल्यांकन आहे. पुढचा निश्चय आहे. अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करून निश्चय करतो, तो म्हणजे सात्विक निश्चय. जो निर्धाराने धर्म, अर्थ, काम यांच्या फळांचा सतत निश्चय करतो, तो राजसिक निश्चय. आणि जे पार धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धी म्हणजे तामसी वृत्ती होय. मग आता जो निश्चयामध्ये आपण आता आपल्याला आपले इंद्रिय, मन ह्या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण आणायला सांगितलेलं आहे. हो की नाही? इंद्रिय इच्छा, नुसते इंद्रिय आहे, इंद्रिय विषय आहेत का नाही, तर प्रत्येक इंद्रियाची अशी आपापली एक इच्छा आहे. तर ह्या सगळ्यांवर नियंत्रण आणायचं आणि आपलं विहित कर्म पार करायचं, तर हा झाला सात्विकी निश्चय. माझं फळ किती आहे, की आणि फळाच्या अपेक्षेने अगदी खूप काम करायचं, अगदी मन लावून काम करायचं. पण जेवढं जास्त फळ, तेवढं जास्त तुम्ही काम कराल. तर तो निश्चय जो आहे, तो सात्विकी सॉरी तो राजसी निश्चय आहे. कारण की तिथे फळाचा आपण विचार करतोय, फळाच्या अपेक्षेने करतो आहे. आणि तिसरं जे आहे, की जे आपल्याला ज्या प्रतिक्रिया आहेत, म्हणजे जसं आता अर्जुनाची आहे, ती तो मोहामध्ये येत आहे, तो भ्रमामध्ये आहे. म्हणून त्याला वैषम्य आलेलं आहे, की भय, शोक याच्या पलीकडे तो जाऊ शकत नाही आणि त्याच्यामध्येच त्याच विचारांमध्येच
की त्या भ्रमामध्येच आहे, तर ती झाली तामसी धृती, तो तामसी निश्चय झाला. आणि मग याला पण 3, 2, 1 असं मूल्यांकन आहे. आणि मग तिसरं सुख आहे. आता सुखामध्ये पण 3 प्रकार आहेत. जे आरंभी विषासमान प्रतीत होते, परंतु शेवटी अमृततुल्य असते. जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते, त्याला सात्विक सुख म्हटलेलं आहे. इंद्रियांच्या विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते, परंतु जे विषयाप्रमाणे असते, त्या सुखाला राजसिक सुख असं म्हणतात. जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटापर्यंत मोहमयी असते आणि जे जीत, जे निद्रा, आळस, प्रमाद यांपासून उत्पन्न होते, ते तामसिक सुख आहे. मग सात्विक सुख असं आहे, की सुरुवातीला असं आपल्याला वाटतं, की त्रासदायक, क्लेशदायक वाटतं, पण त्याचा लाँग टर्ममध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. तर ते आहे सात्विक सुख. मग याच्यामध्ये आपलं नामस्मरण असेल, किंवा सकाळी पहाटे उठून आपण काहीतरी ब्रह्ममुहूर्तावर आपण करणं, मग तो अभ्यास असेल, मग कुठलंही तुमचं कर्म असेल, तर ते आहे सात्विक सुख. अ, राजसी सुख असं आहे, की तुम्हाला की सुरुवातीला लगेचच आनंद मिळतो किंवा सुख असं वाटतं, की वाह! किती छान वाटतं आहे. आणि पण ते क्षणिक असतं आणि लगेच त्याच्यानंतर तुम्हाला येणारा जो अनुभव असतो किंवा तुम्हाला दुःख बघावं लागतं किंवा तुम्हाला त्रास होतो. तर ते आहे राजसिक सुख. मग उदाहरण द्यायचं झालं तर आपण खाली उतरलो आणि खाली उतरल्यावर मस्त चमचमीत भज्या वगैरेंचा वास येतोय आणि आपण त्या खाल्ल्या. किती छान वाटतं की नाही? गरम-गरम भज्या खाल्ल्या आणि मग तेव्हा आपल्याला असं वाटतं, "अरे वाह, वाह! यासारखं सुख नाही." पण मग नंतर घरी आल्यावर रात्री काय होतं, सकाळी काय होतं, तुम्हाला ॲसिडिटी होतं, अपचन होतं, डोकं दुखतं. म्हणजे नंतर त्याचा तुम्हाला तोटा आहे. सुरुवातीला तुम्हाला ते आनंददायी वाटतं, सुखी वाटतं, पण त्याचा नंतर तुम्हाला तोटा आहे. त्याच्यापासून तुम्हाला त्रास होणार आहे, क्लेशदायक आहे. तर ते राजसिक सुख आहे. आणि तामसिक सुख म्हणजे ते आपल्याला स्वरूप साक्षात्काराकडे नेत नाही. ती सुखाची व्याख्या जी आहे, ती अज्ञानातून निर्माण झालेली आहे, भ्रमातून निर्माण झालेली आहे. त्यांच्यासाठी व्यसन करणं हे एक सुख आहे आणि आपलं त्यांची जीवनशैली सुद्धा तशाच पद्धतीची असते. तर असं जे आहे, की जे काही लोकांना बऱ्याच जणांना अशी सवय असते, की सकाळी ते उठतच नाहीत. 11-11, 12-12 वाजेपर्यंत ते झोपतात, लोळत पडतात. ते सुद्धा एक प्रकारचं आळस, निद्रा हे सुद्धा तामसिक सुख आहे. तशात त्यांना सुख वाटतं, की चला आज सुट्टीचा वार आहे, आज रविवार आहे किंवा एरवी सुद्धा असं त्यांना असं वाटतं, की नाही उठूच नये, झोपावं वगैरे. तर हे सुद्धा तामसिक सुख आहे. मग याच्यात पण तुमचं मूल्यांकन आहे 3, 2, 1. मग आता जे काही आहे ते तुम्ही सगळ्या स्लाइड्सचं मूल्यांकन तुम्ही ॲड करा आणि त्याचा तुम्ही टोटल करू शकतात. म्हणजे 18च्या जवळ आहे ते म्हणजे छान. जे 6च्या जवळ आहे त्यांना स्वतःवर थोडंसं काम करायची गरज आहे किंवा ते इतकं छान नाही. आणि जे 12च्या जवळ आहेत ते अजून स्वतःला अजून थोडं वर आणू शकतात. आता आपण लगेच पुढे जाऊया. आता ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला सात्विक ज्ञान समजतं. आपण जे आता ज्या आपण श्लोक पाहिले त्यातला पुन्हा एक आपण बघतो आहोत, की तो महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये म्हटलं आहे, की सात्विकी ज्ञान काय आहे, की जिथे अद्वैताची भावना आहे, सर्वत्र समभाव आहे, तर ते ज्ञान जे आहे ते सात्विकी ज्ञान आहे. ज्याला आपण ब्रह्मस्तर सुद्धा म्हणतो. निश्चय, सात्विकी निश्चय. मग हे पार्थ जो निश्चय अचल आहे, जो योगाभ्यासाद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे, अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चय सात्विकी निश्चय आहे. त्याच्यासाठी इथं आपल्याला प्रभुपाद यांचं उदाहरण आहे, की जो आपण सात्विकी निश्चय पाहिला, की प्रभुपाद यांची जीवनशैली किंवा अशी होती, की सकाळी पहाटे उठायचं, ब्रह्ममुहूर्ताला मंगल आरती झाली, की मग एक 6च्या ठोक्याला मॉर्निंग वॉकला जायचं.
आणि मग मॉर्निंग वॉकला जाताना त्यांच्यासोबत त्यांचे अनुयायी, भक्तगण, अजून कुठले सगळे येणार आणि मग तेव्हा त्यांना सुद्धा प्रभुपाद एखादं काहीतरी छानसं भगवंताबद्दल वाचलेलं किंवा कुठलं छान ट्रान्सलेशन केलंय, तर म्हणजे त्याच तेच सांगणार किंवा त्याचबद्दल बोलणार, नाहीतर नामाबद्दल बोलणार. 8 वाजता त्यांचं प्रवचन, तेव्हाही भगवंताचीच सेवा, भगवंताबद्दलच प्रवचन सांगणं लोकांना. एक साधारण संध्याकाळच्या वेळेमध्ये त्यांना 5च्या दरम्यान वगैरे वेगवेगळी लोकं भेटायला यायची. कोणाचे काही प्रश्न असतील, कोणाच्या काही मंदिरात एवढी मंदिरं बांधली, ही इस्कॉनची स्थापना केली. त्या संदर्भात काही लोकांना भेटायचं असेल, त्याच्यासाठी संध्याकाळची वेळ होती आणि नंतर रात्री सगळेजण झोपल्यावर 1 वाजता प्रभुपाद ट्रान्सलेशन करायचे. मग अशा पद्धतीने त्यांनी भगवद्गीता आहे, भागवतम आहे आणि अजून वेगवेगळी अनेक पुस्तकं आहेत. तर ह्या सगळ्या पुस्तकांचं त्यांनी ट्रान्सलेशन केलेलं आहे. इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन केलेलं आहे, जी सर्वमान्य भाषा आहे. ती जी लोकांना समजणारी आहे. संपूर्ण जगामध्ये ती भाषा लोकांना समजते. ते कृष्णाचं प्रचार-प्रसार त्यांनी जगभर केलेला आहे. तर हे सगळं ट्रान्सलेशन ते रात्री करायचे. म्हणजे संपूर्ण दिवस 24/7 ते त्यांनी स्वतःला कृष्ण सेवेमध्ये त्यांनी वाहून घेतलं होतं आणि हा निश्चय आणि हा आणि हे असं 1 दिवस नाही, 2 दिवस नाही, तर हीच त्यांची जीवनशैली होती. तर हा जो निश्चय आहे, हा सात्विकी निश्चय आहे. या निश्चयाने ते निघाले, अमेरिकेला जायला निघाले. या जवळपास काही फारसे पैसे नाही, काही सामान नाही. सामान म्हणजे भगवद्गीतेचं ट्रान्सलेशन आणि 2 स्कंदांचं ट्रान्सलेशन झालं होतं भागवतम मधल्या. तर तेवढीच त्यांच्या गाठीशी काय ती शिदोरी. हेच फक्त घेऊन निघाले आणि हा जो निश्चय आहे, की तिथे माझं कसं होईल? फॉरेन कंट्री आहे. परदेशात मला कोण ओळखणार आहे? त्यांना मी काय बोलणार आहे? काय सांगणार आहे वगैरे? काही नाही. माझा कृष्ण आहे, माझा भगवंत आहे. तो बघून घेईल. मला जायचं आहे, तिथवर पोहोचायचं आहे. तर हा जो निश्चय आहे, हा सात्विकी निश्चय आहे. मग आता आपल्याला ही जी जीवनशैली आपण पाहिली, की राजसी, तामसी आणि सात्विकी. तर याच्यामधनं आपण पुढे जात-जात आपल्यामधला कुठले गुणकर्म आपल्याकडे आहेत, कुठलं कौशल्य आहे, कुठलं नैपुण्य आहे, त्यानुसार कुठला व्यवसाय आपण करू शकतो. तर मग 4 प्रकारचे वर्ण आहेत, 4 प्रकारचे व्यवसाय ज्याला आपण म्हणतो. ब्राह्मण कर्म असेल, क्षत्रिय कर्म असेल, त्याच्यानंतर वैश्य कर्म असेल किंवा शूद्र कर्म असेल. मग पुन्हा एकदा सांगते, की हे जे 4 जे वर्ण आहेत, वर्ण या शब्दाचा अर्थ व्यवसाय असा आहे. जाती व्यवस्था नाही. पुन्हा आपण बघणार आहोत लगेच. शमो दमस्तप शौचम शांतिरार्जवमेव च. ज्ञानम विज्ञानम आस्तिक्यम ब्रह्म कर्म स्वभावजम. मग शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता, स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात. म्हणजे जे ब्राह्मण कर्म करता आहेत, त्यांच्यामधला शुद्ध सात्विक भाव जो आहे, तो जागृत झालेला आहे. त्यांच्यामध्ये प्रचंड शांतता असते, संयम असतो, तपस्या असते. तपस्या करणारे असतात ते. त्यांना अर्थार्जनाचं त्यांनी करावं ही त्यांना मान्यता नसते. त्यांनी भिक्षा घ्यायची असते. ज्या 5 घरी भिक्षा मागायची असते आणि ज्या 5 घरी भिक्षा मागितली, त्या 5ही घरी मिळाली, तर तो दिवस त्यांनी तेवढं अन्न ग्रहण करायचं. जर नाही मिळाली, तर त्या दिवशी त्यांनी उपवास करायचा. त्यांनी इतर वर्णाच्या लोकांना ज्ञानदान करायचं आणि त्यांच्या वागण्या बोलण्यात प्रामाणिकपणा असेल, शांतपणे वागणं, संयमी असणं, लोकांना ज्ञान देणं, सत्य काय आहे, भगवंत कोण आहेत, याची लोकांना सांगणं, जाणीव करून देणं. तर हे सगळं जे आहे, हे ब्राह्मण कर्म आहे. शौर्यं तेजो धृतिर्दाक्षं युद्धे च अपि पलायनम् दानम ईश्वरं भावश्च क्षात्रं कर्म स्वभावजम्. मग शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य, नेतृत्व व या स्वाभाविक गुणांनुसार क्षत्रिय कर्म केली जातात. मग क्षत्रिय कर्म असं आहे,
की ज्याच्यामध्ये तुम्ही अत्यंत शूरवीर आहात, दक्ष आहात. तुम्हाला तुमच्यामध्ये एक ते शौर्याचं तेज आहे. तुमच्यामध्ये ते औदार्य आहे. समोरून कितीही सैन्य आलं, तरी त्याला परत पाठवणं, त्याच्यावर वार करणं, त्याच्यावर शस्त्र चालवणं, आपल्या प्रजेचं रक्षण करणं, आपल्या राज्याचं रक्षण करणं, स्वतःचं रक्षण करणं. तर हा सगळा जो आहे, हे ज्याच्यामध्ये गुणधर्म आहेत, हे ज्याच्यात गुण आहेत, लीडरशिप क्वालिटी ज्याच्यामध्ये आहे, तर हे सगळे आहेत हे क्षत्रिय कर्म आहेत. आणि कृषी, गोरक्ष, वाणिज्य, वैश्य कर्म स्वभावजम, परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजम. मग कृषी, गोरक्षा, व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा हे क्षुद्रांचं कर्म आहे. मग जे गोपालन असेल, शेती आहे, व्यापार आहे, आपण ज्याला 12 बलुतेदार वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय होते, की मग कोणी कुंभार असेल, कोणी सोनार आहे, लोहार आहे आणि मग ते ज्याच्या पूर्वी आपल्याकडे बार्टर सिस्टम होती आणि मग ते जे कोणी जो कुंभार असेल तो शेतकरीकडनं धान्य घेणार, जे गायींचं पालन करणार आहे त्यांच्याकडनं दूध घेणार, त्याच्या बदल्यात ते मातीची भांडी त्यांना बनवून देणार. म्हणजे हा सगळा जो व्यापार आहे, की हे जे सगळं ट्रेडिंग होतं, हे जे बार्टर एक्सचेंज होतं, तर हे जे आहे हे वैश्य कर्म आहे. आणि सगळ्यांमध्ये की ह्या प्रत्येक जातीमध्ये, ह्या प्रत्येक वर्णामध्ये काही प्रत्येकाला असिस्टन्सची गरज होती आणि तो असिस्टन्स जे आहे, मग त्याच्यामध्ये सेवाभाव असेल, त्याच्यामध्ये श्रमदान असेल, तर हे जे कर्म जे आहे, तर हे शूद्र कर्म, हा शूद्र वर्ण. तर हे अशा प्रकारचे 4 वर्ण, की ज्याच्यामध्ये तुमच्यामध्ये कुठले गुण आहेत, तुम्ही स्वतः तुमच्यामध्ये कुठल्या कौशल्य आहे आणि मग त्या पद्धतीने तुम्ही कुठलं कर्म चांगलं करू शकतात. हां, तुम्ही कोणाच्या घरी जन्माला आले त्याच्याने नाही, तर तुमच्यामध्ये कुठले गुण आहेत, तुम्ही कुठलं कर्म चांगलं करू शकतात, त्यानुसार ह्या 4 वर्णांमध्ये, ह्या 4 व्यवसायांमध्ये तुमची विभागणी होते आणि तो व्यवसाय नीट करता, करता धर्म, अर्थ, काम, मोक्ष आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचायचं आहे. आणि मग अ, यथा प्रवृत्ती भूतानां येन सर्वम इदं ततं स्वकर्मणा तमभ्यश्च सिद्धीं विंदन्ति मानव. तर सर्व जीवांचा उगम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंताची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. मग आपल्याला जे गुण, आपल्यामध्ये जे गुणधर्म आहेत, जे गुण आहेत, त्यानुसार आपण कर्म करत, आपण इतर लोकांचा सांभाळ करत, मग आता क्षत्रिय, जे जे क्षत्रिय जे आहेत, जे राजा आहेत, जे वैश्य आहेत, जे अर्थार्जन करू शकतात, त्यांनी इतर लोकांना, त्यांनी ब्राह्मण लोकांचं, त्यांनी क्षुद्र लोकांचं, त्यांना ब्राह्मण लोकांना दान देऊन, शूद्र लोकांना त्यांनी त्यांच्याकडे त्यांना काम देऊन, त्यांच्याकडनं त्याच्या मोबदल्यात त्यांना वेतन देऊन, त्यांची त्यांचं अर्थार्जनाची किंवा त्यांना त्यांचं पालन-पोषण करण्याची जबाबदारी यांच्याकडे आहे. आणि त्या बदल्यात त्यांनी ब्राह्मणाने त्यांना ज्ञान देणं, त्यांच्या धार्मिक काय आहे, सत्य काय आहे हे सांगणं, क्षुद्र लोकांनी त्यांना असिस्टन्स देणं, त्यांना सेवाभाव हे सगळं जे आहे, अशा पद्धतीने समाज रचना जी आहे, समाज व्यवस्था जी आहे, की प्रत्येकाने एकमेकांना सांभाळून घेऊन पुढे जात भगवंतापर्यंत पोहोचणं आणि आपल्या मोक्षाचा मार्ग मोकळा करणं, अशा पद्धतीने ते विभागणी केलेली होती. आता आपण लगेच पुढे जातो आहोत. श्रेयान् सर्वधर्म विगुणः परधर्म स्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वाणमव आप्नोति किल्बिषम्. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणं, परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. मग आता आपल्या वाटेला जे कर्म जे आलेले आहे, तर ते उत्तम पद्धतीने करणं, उगाचच त्याच्यावर की बाबा माझ्या वाट्याला का आलं किंवा मी हे कर्म का करायचं? मला हे नाही आवडत.
तुम्हाला जे आलेलं आहे, ते तुम्ही उत्तम पद्धतीने करा आणि उगाचच कोणाचं तरी नाही तो छान करतोय, त्याला किती छान काम मिळालेलं आहे, मग ते काम मी केलं तर. पण तुम्ही त्याच्यात तुम्हाला नैपुण्य नाहीये, कौशल्य नाही आहे आणि मग तुम्ही काहीतरी ते अर्धवट करणार. पण कारण तुम्हाला ते काम आवडतं आहे. पण तुमच्यामध्ये ते गुणच नाही आहेत. मग ते अर्धवट काहीतरी करण्यापेक्षा जे तुम्हाला येतंय ते 100% द्या आणि पूर्ण करा. इथं आपल्याकडे एक छोटं उदाहरण आहे, की तिथे त्यांनी एक कॉम्पिटिशन अरेंज केली आहे. आणि ती कॉम्पिटिशन काय आहे? ते झाडावर चढणं आणि त्याच्यामध्ये स्पर्धक कोण आहेत? त्या स्पर्धेमध्ये भाग घेणारे स्पर्धक आहेत हत्ती, माकड, पक्षी, मासा, कुत्रा, मगर सगळे आहेत. अ, मग मला सांगा, की तो झाडावर चढायला माकड सरसर चढून जाईल. पक्षी उडत-उडत जाईल. तर मग मला सांगा आणि मग हत्ती झाडावर चढू शकेल का? किंवा माशाला पाण्यातनं बाहेर काढलं, की तो तडफडू लागतो. हो की नाही? मग मला सांगा, त्या माकडापेक्षा, पक्षापेक्षा हत्ती श्रेष्ठ नाही आहे का? म्हणजे कनिष्ठ आहे का? आणि माकड श्रेष्ठ आहे, पक्षी श्रेष्ठ आहे का? नाही. प्रत्येकाचे आपापले गुणधर्म आहेत. त्यानुसार त्याने कर्म करावं. उगाचच सगळ्यांनीच त्याचं त्याचं ते कर्म आहे म्हणून ते मला आवडतं आहे म्हणून ते करायला जाऊ नये. हत्ती हत्तीच्या जागी श्रेष्ठ आहे. माकड माकडाच्या जागी, पक्षी पक्ष्याच्या जागी, तो मासा त्याच्या पाण्यामध्ये मला सांगा बाकीच्यांना ह्या प्राण्यांना जर पाण्यात टाकलं, मासा छान पोहू शकतो. बाकीचे प्राणी पोहू शकतात का? नाही. त्यामुळे ज्याला जे येते आहे त्याने ते उत्तम पद्धतीने करावं. उगाचच कुठलेही हेवे-दावे न करता. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. म्हणजे प कर्माद्वारे मग आपलं हे जे कर्म आहे, आता आपलं जीवन शैली अशी आहे किंवा आपण 1 सेकंदही कर्म न करता थांबू शकत नाही किंवा मी कुठलंही कर्म करणार नाही असं होत नाही. आपण श्वास घेत असतो प्रत्येक क्षणी. मनात काही अनेक विचार असतात. त्यामुळे कर्म हे सुरूच असतं. मग जो संयम ज्याच्यामध्ये संयम आहे, त्याच्यामध्ये कुठलीही आसक्ती नाही आणि ह्या ज्या भौतिक प्रपंचामधल्या ह्या ज्या इंद्रिय इच्छा आहेत, त्यांना तो दुय्यम लेखतो, त्यांना तो तुच्छ लेखतो आणि त्याने कर्मसन्यास घेतला आहे. म्हणजे कर्मसन्यास म्हणजे काय हे आपण शिकलेलो आहे. कर्मसन्यास काय आहे, की कर्म करायचं पण त्याच्या फळाचा संन्यास म्हणजे फळाची अपेक्षा करायची नाही. तर कर्मसन्यासाद्वारे त्याने आपल्याला कर्मबंधनातून मुक्तता मिळवून घ्यायची. म्हणजे कर्मबंधनातून मुक्तता म्हणजे काय? की जर तिथे कर्मसन्यास आहे, तिथे फळाचीच अपेक्षा नाही, मग त्या कर्माबरोबर येणारा दोष कसा त्याचा राहील? मग तो दोषापासून पण मुक्तता मिळते की नाही? म्हणजे आपण जे कर्म भगवंताला अर्पण केलं, फळ भगवंताला अर्पण केलं, मग तो दोषही भगवंतालाच अर्पण होतो आणि आपण या जन्म-मृत्यूच्या चक्रातून बाहेर पडतो आणि अशा पद्धतीने आपण आपली आध्यात्मिक प्रगती साधू शकतो किंवा एखादा जीव त्याची आध्यात्मिक प्रगती साधू शकतो. आणि मग त्या प्रगती साधू शकतो म्हणजे नेमकं काय बघा. ब्रह्मभूत प्रसन्न आत्मा न शोचती न कांक्षती सम सर्वेषु भूतेषु मद्भक्तीं लभते पराम्. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती, द्वेष यातून मुक्ती होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मितहार करतो, आपली काया, वाचा, मन संयमित करतो म्हणजे शारीरिक तपही आला. जो सदैव समाधिस्थ अनासक्त असतो, मनाचा तप आहे, जो मिथ्य अहंकार, मिथ्य बल, गर्व, काम, क्रोध, भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो, ममत्व रहित आहे, शांत आहे, जो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्रगत होतो. मग असा जो कोणी आहे, जणू इथे व्याख्याच दिलेली आहे, की आपण हे केलं पाहिजे, हे नाही केलं पाहिजे. मग जिथे आसक्ती नाही, द्वेष नाही, जिथे कुठल्याही जो मितभाषी आहे, समभाव आहे, सात्विक आहार करतो आहे, संयम आहे, मनाचा संयम आहे, आत्मसंयम आहे, वागण्या बोलण्यात संयम आहे. कुठल्या तर हे सगळं ज्याच्यामध्ये आहे, असा जो मनुष्य आहे, असा जो जीवात्मा आहे, तो निश्चितच आत्मसाक्षात्काराच्या
वाटेवर आपली प्रगती करू शकतो किंवा त्याला आत्मसाक्षात्कार होऊ शकतो किंवा होतो. आणि निश्चितच त्याला त्यांच्यामध्ये नाही तर इतर आजूबाजूच्या जीवांमध्ये सुद्धा ब्रह्मस्तर म्हणजे सगळ्यांमधल्या भगवान श्रीकृष्ण जे क्षीरोदक्षाई विष्णू या स्वरूपात आहेत, परमात्मा या स्वरूपात आहेत, त्यांचं त्यांना दर्शन होऊ शकतं. आणि मग पुढे म्हणत आहेत, भक्त्या माभाभिजानाति यावन्यश्चास्मी तत्वता ततौ मा तत्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. मनुष्य मला स्वतः माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारे जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करतो. मग ज्याला आत्मसाक्षात्कार झाला आहे, ज्याने स्वतःला समाधिस्थ करून भगवंत आपल्यामध्ये असलेल्या परमात्म्याचं दर्शन ज्याला मिळालेलं आहे, दर्शन घेतो आहे, अशामध्ये ज्याने आपल्या आणि मग हळूहळू आणि मग तो कारण की आपण योगाभ्यासाद्वारे सुद्धा आपल्याला आत्मसाक्षात्कार होऊ शकतो. आपण भगवंताचं दर्शन घेऊ शकतो. पण जो केवळ आणि केवळ जरी आत्मसाक्षात्कार झाला, पण त्याचा भक्तिभाव वाढलेला आहे. जो अनन्य भक्ती योगामध्ये आहे, की जो प्रत्येक श्वासागणिक 24/7 तो फक्त आणि फक्त भगवंतासाठीच कार्य करत असतो, भगवंतासाठीच जगत असतो. असा जो कोणी अनन्य भक्ती योगामध्ये आहे, याच्यासाठी मी तुम्हाला आई आणि मुलाचं उदाहरण दिलेलं आहे. आईचं आपल्या मुलाबद्दल असलेलं प्रेम हा अनन्य भक्ती योगाचाच एक प्रकार आहे असं आपण म्हणू शकतो. आणि जी भावना आहे, हे प्रेम अशा प्रकारचं प्रेम जेव्हा एका भक्ताच्या मनामध्ये उत्पन्न होतं भगवंतासाठी, ते जे आपसूक जे सगळं येतं, तर ती जी भावना आहे तो अनन्य भक्ती योग आहे. आणि जेव्हा आपण अनन्य भक्ती योगामध्ये जातो, जेव्हा एखादा भक्त अनन्य भक्ती योगात प्रवेश करतो, तो भाव, तो प्रेमभाव, तो भक्तिभाव भगवंता त्या मनुष्याला, त्या जीवात्म्याला भगवत धामापर्यंत पोहोचवतो, मोक्षापर्यंत पोहोचवतो, वैकुंठ धामापर्यंत पोहोचवतो. आणि मग पुढे म्हणतायत, सर्व कर्मण्यपि सदा कुर्वन्नो मद व्यापश्रयम मत्प्रसादात वाप्नोती शाश्वतम पदमम अव्ययम. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्म करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली, माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. मग संन्यासी नाही आहे, संन्यासाश्रम धारण केलेला नाही आहे, प्रपंचात आहे, सगळी कर्म करतो आहे, पण तो शुद्ध भक्त आहे, सात्विक भाव जागृत आहे, माझा भक्त आहे, माझ्यासाठी कर्म करतो आहे, तर त्याला, अशा भक्ताला शाश्वत धामाची, अविनाशी धामाची निश्चित प्राप्ती होऊ शकते. प्रभुपादांनी सुद्धा आपला प्रपंच केला, त्यांनी आपलं सगळं जीवन त्यांनी सांभाळलं आणि त्याच्यानंतर ते करता करता त्यांनी भगवंतांची भक्ती केली आणि त्यांनी इस्कॉनची स्थापना केली किंवा भगवंतांचा किंवा कृष्णाचा प्रचार प्रसार केला. तर असे जे भक्त जे असतात त्यांना निश्चितच भगवत धामाची प्राप्ती होते. असे अनेक संत आपल्या अवतीभोवती आहेत. पण पुढे जाणार आहोत. मश्चित सर्व दुर्गाणी मत प्रसादात दिश्यसी अथ चेत्वम अहंकारान श्रोष्यसी विनक्ष्यसी. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकट पार पडशील. तथापि तू अशा भावनेने ये कर्म न करता अहंकाराने माझं न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. मग तुला जर उद्धार करून घ्यायचा असेल तर तू जी काही आपण सर्व कर्म भगवंताला पण करून भगवंताच्या आपण सतत त्याच्यासाठी कर्म करत राहिलो, त्याच्या भावनेमध्ये आपण राहून त्याला स्मरणात ठेवून आपण कर्म करत राहिलो तर आपल्याला संकट येणार आहेत. कारण की आपल्याला माहिती आहे आता आपलं पूर्वसंचित आपल्याला माहित नाही, पण त्या पूर्वसंचितानुसार आपली शैली ठरलेली आहे. आपल्या जीवनामध्ये जे चढ उतार येतात, आपल्याला रोज ज्या सिच्युएशन्सला, ज्या गोष्टींना सामोरं जावं लागतं आहे, ते आपलं पूर्वसंचित आहे, पूर्वकर्म आहे. त्यामुळे ती संकट तर येणारच आहेत, पण ती संकट पार करण्याची शक्ती, त्याच्यातनं आपल्याला तारून नेण्याची शक्ती, क्षमता कोण देत आहे? भगवंत देत आहे. हा विश्वास जो आहे तो निश्चित त्या गोष्टीतनं पार पडून जाईल.
पण असा विश्वास न ठेवता, भगवंत कोण आहेत, मी माझ्याच अहंकाराने मदमस्त होऊन मी सगळी कर्म करत राहील, काही मला माहित नाही भगवंत वगैरे. मला संकट आलेलं आहे, तर माझ्या बुद्धीनेच मला ते पार पडायचं आहे. आणि मलाच ते सगळं करायचं आहे. बघू मला किती समजत आहे, मीच कष्ट करणार आहे. मीच म्हणजे स्वतःचा अहंकार, अहमपणा आणि त्याच्यामध्येच आपण ते कर्म करत राहायचं. आणि अशाने काय होतं, की आपण स्वतःचाच आपण विनाश ओढवून घेतो किंवा स्वतःचीच आपण अधोगती करत असतो. आणि मग पुढे म्हणत आहेत, ईश्वरा सर्वभूतानां हृद्देशे विजुन तिष्ठती. भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हे अर्जुना, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे. तो सर्व जीवांचं भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. मग आता आपल्याला माहिती आहे, आपल्याला हे शरीररूपी यंत्र मिळालेलं आहे, ज्याच्यामध्ये आपला आत्मा स्थित आहे. इकडे-तिकडे विहारतो आहे, कर्म करतो आहे. आपल्या आत्म्याला कर्म करण्यासाठी शरीररूपी यंत्र मिळालेलं आहे, जे शरीररूपी यंत्र 24 घटकांनी बनलेलं आहे. आणि मग त्या 24 घटकांमध्ये त्या 24 घटकांच्या संयोगाने आपल्यामध्ये भावना निर्माण होत आहेत. ते सात्विकी, राजसी, तामसी हे 3 गुणांच्या प्रभावापडावाखाली आपण व्यक्त होत असतो. तशा पद्धतीची आपली कर्म घडत असतात आणि मग त्याचा परिणाम काय होतो, आपण कर्मबंधनात अडकतो आणि जन्म-मृत्यूच्या चक्रात अडकतो. हो की नाही? आता हे आपल्याला माहिती आहे. इथे भगवंत काय सांगत आहेत, की ह्या यंत्रामध्ये आपला शुद्ध आत्मा ह्या यंत्रामध्ये आरूढ होतो आणि त्या आत्म्याच्या हृदयामध्ये भगवंत स्थित असतात. आणि अशा पद्धतीने आपला आत्मा ते यंत्र आरूढ केल्यानंतर काय कर्म होत आहेत, त्याचा तो ऑब्झर्व्हर असतो, त्याचं तो सगळं नोटिंग करत असतो. आपल्या प्रत्येकाची डेटा फाईल बनवत असतो. तो भ्रमण निर्देशित करत असतो. मग आपण काय-काय करतो आहे, कृती काय करतोय आणि मनात काय विचार करतोय, एखाद्याला छान हसून स्माईल द्यायची आणि आणि मनामध्ये 2 शिव्या घालायच्या, हे सुद्धा तो भगवंत जो आहे नोटिंग करत असतो, निर्देशित करत असतो. म्हणजे आपल्यामध्ये तो नुसता आपल्यामध्ये स्थित आहे का नाही. प्रत्येक सेकंदाचं, फ्रॅक्शन ऑफ सेकंदाचं आपण काय कर्म करतो आहे, काय कृती करतो आहे, त्याची ते डेटा फाईल बनवत असतो. आणि अशा अनेक डेटा फाईल त्याच्याकडे आहेत, ज्या लाखो करोडो जे जीवात्मा आहेत, की त्या प्रत्येकाची मग त्याचा भूतकाळ काय आहे, वर्तमान काळ काय आहे आणि त्याच्यानुसार भविष्य काळ काय ठरणार आहे, याची सगळ्याची नोंदणी त्याच्याकडे आहे. आणि म्हणून तो उपदेष्टा हनुमंता आहे आणि म्हणून तो अनुमती देत असतो. कारण त्याच्याकडे ऑलरेडी हा डेटा सेव्ड आहे. तो डेटा मेंटेन करतो आहे आणि म्हणून तो अनुमती देतो, "बाबा तुला हे तू करू शकतो का? नाही करू शकत." आपण लगेच पुढे जाऊया. "तमेव शरणं गच्छन् सर्वभावेन भारतः तत्प्रसादात् परं शांती स्थानं प्राप्यसी शाश्वतम्." हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती, सनातन परमधामाची प्राप्ती होईल. आणि म्हणून भगवंत म्हणत आहेत, की तुमच्यामध्ये जो परमात्मा स्थित आहे, त्याला तुम्ही पूर्णपणे शरण जा आणि अशाने तुम्हाला निश्चितच परमधामाची प्राप्ती होईल. तुम्ही शरण गेलात, की तुम्ही काय कृती करता आहे, तुमचं सगळं अहंकार, सगळं मोह बाजूला राहतो आणि तुम्ही उत्तम पद्धतीने तुमचं कर्म करून तुम्ही भगवंतापर्यंत पोहोचू शकतात. भगवंताची कृपा प्रसाद मिळवू शकतात. इथं आपल्याला हे आपल्या शेजारचं चित्र आपल्याला माहिती आहे. आपण ते उदाहरण पाहिलं होतं, की त्यांनी ते राजा होते, पण राजा असतानाही त्यांनी तो पुरीचा रथयात्रेमध्ये त्यांनी तो रस्ता झाडायचं काम केलं होतं आणि अशा पद्धतीने त्यांनी त्यांची सेवा आरूढ केली होती आणि चैतन्य महाप्रभूंची कृपा जी आहे त्यांनी मिळवली होती. आणि मग पुढे आपण बघणार आहोत, की पुढे भगवंत म्हणत आहेत, "इति ते ज्ञानमाख्यातं भूयात गुह्यतरं मया विमृक्षैत तदेशेन यथेच्छसि तथा कुरु." ज्याप्रमाणे मी तुला अत्याधुनिक गुह्य ज्ञान सांगितलेलं आहे, आता याचा तू पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते तू कर. आता भगवंत म्हणतायत, मी तुला सगळं तत्वज्ञान सांगून झालेलं आहे. आता काहीही शिल्लक नाही. गुह्यतम असं सगळं ज्ञान दिलेलं आहे. पण आता त्याचा तू विचार करायचास आणि तुझी काय इच्छा आहे, त्याप्रमाणे तुला कृती करायची आहे.
म्हणजे इथे भगवंत सांगतायत, मी तुला सांगायचं काम केलेलं आहे, रस्ता दाखवायचं काम केलेलं आहे, की बाबा हा योग्य मार्ग आहे, हा अयोग्य मार्ग आहे. बट चॉईस इज युअर्स. तुला निवडायचं आहे. तुझ्या इच्छेनुसार तुला युद्ध करायचं आहे का तुला अजूनही शस्त्र बाजूला ठेवायचं आहे, हे तू ठरव. आपल्याला सुद्धा हेच सांगता आहेत, की तुम्हाला नामजप करायचा आहे, तुम्हाला पुन्हा आध्यात्मिक प्रगल्भता, प्रगती करायची आहे, का तुम्हाला पुन्हा या भौतिक प्रपंचामध्ये अडकून बसायचं आहे. चॉईस इज युअर्स. आणि मग पुढे म्हणता आहे, मन्मना भव मद्भक्त मद्याजी मा नमस्कुरु मामई वैश्यसी सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. सदैव माझं चिंतन कर, माझा भक्त हो, माझं पूजन कर, मलाच नामस्मरण कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुलाही प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा एक अत्यंत प्रिय सखा आहेस. मग हा श्लोक आपण 9व्या अध्यायातही पाहिलेला आहे, की तू माझ्यामध्ये माझं सदैव चिंतन कर, माझा भक्त हो, माझा नमस्कार कर, माझं पूजन कर, मला स्मरणात ठेव. 24/7 मला स्मरणात ठेव. माझं कधीही विस्मरण होऊ देऊ नको. आणि मग मी हे जेव्हा तू करशील, तेव्हा मी तुला एक शाश्वती देतो आहे, प्रतिज्ञाच करतो आहे जणू, की तुला निश्चित तू माझ्या भगवत धामापर्यंत पोहोचशील. तुला मोक्ष निश्चित आहे. आणि तू अर्जुनाला तर निश्चितच, कारण तो एक प्रिय सखा आहे. त्यामुळे त्याच्यावर भगवंतांची कृपा तर निश्चित होणार आहे. पुढे म्हणत आहेत, सर्व धर्म परित्यज मामेकम शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्य मोक्षयिष्यामि च शुच. सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर आणि केवळ मलाच शरणी ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन. तू भयभीत होऊ नकोस. मग इथे भगवंत सांगत आहेत, की अर्जुनाला प्रश्न आहे ना, पितृधर्म, ज्येष्ठ धर्म, गुरु शिष्य धर्म आणि समोर गुरु आहेत, समोर पितामह आहेत, समोर बंधू आहेत, भाऊ आहेत, बंधू धर्म, मित्र धर्म आणि म्हणून वैषण्य होतं ना. म्हणून हे सगळे माझेच आहेत, हे माझेच आप्तेष्ट आहेत. मग मी कसं त्यांच्यावर शस्त्र चालवणार? मी तर भगवंत म्हणता आहेत, की हे सगळे धर्म बाजूला ठेव आणि तू फक्त एक शिष्य धर्म, तू माझा शिष्य आहेस, माझा भक्त आहेस. तू फक्त त्याचाच तू भगवंताला शरण आहे, मला शरण आहे आणि तेवढाच फक्त तू धर्म पाळ. तेवढंच माझ्या आनंदासाठी कर. तू बाकी कशाचीही तुला कुठलं पाप लागेल का, की तुझं काय होईल, कोण काय बोलेल याचा कसलाही विचार करू नकोस, भयभीत होऊ नकोस, असं म्हणता आहे. इदं ते नातपस्काय नामक्ताय कदाचन न चाशुश्रुतवे वाच्यम न च मायोभ्य सूयती. जो तप करत नाही, भक्ती करत नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, माझा द्वेष करतो, त्याला हे परमगुह्य ज्ञान कधी सांगू नको. मग इथे भगवंत सांगत आहेत, की ज्याला विश्वास नाही आहे, जो मूढात्मा आहे, जो संशयात्मा आहे, दुरात्मा आहे, विमूढ आत्मा आहे, नास्तिक आहे, आसुरी प्रवृत्तीचा आहे, ज्याला भक्तीमध्ये कधीही संलग्न होत नाही, माझा भक्त नाही, तो कधीही नामस्मरण करत नाही, तप करत नाही आणि भगवंताचा द्वेष करतो, अशा लोकांना हे गुह्य ज्ञान कधीही सांगू नकोस. आणि मग पुढे म्हणत आहे, य इदं परमं गुह्यं मद्भक्ते श्वभिधास्यति भक्तिमयी परां कृत्वा मामैष्य ते संशय. जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल, त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच शंका नाही. पुढे म्हणत आहेत, न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृतं भविता न च मे तस्मादन्य प्रियतरो भुवि. त्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणताही सेवक नाही या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. पण जो भक्त आहे किंवा ज्याला जो मनुष्य खूप छान पद्धतीने हे माझं परमगुह्य ज्ञान किंवा माझ्या या ज्ञानाचा किंवा ह्या भागवत धर्माचा, भगवद्गीतेचा प्रचार प्रसार करेल किंवा सगळ्यांना हे रहस्य सांगेल किंवा हे ज्ञानाचा इतरांपर्यंत तो शेअर करेल, तर असा जो भक्त जो आहे तो मला प्रिय राहील. असा जो माझा सेवक आहे तो मला प्रिय राहील आणि त्याला निश्चितच आध्यात्मिक मार्गामध्ये प्रगती मिळेल आणि त्याला मोक्षही प्राप्त होईल क्रमशः, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, अध्यक्षते च य इमं धर्म संवाद मावयोः
ज्ञानयज्ञेन तेन अहम इष्ट स्वामीती मे मतिः. आणि ही मी असं घोषित करतो, की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचं अध्ययन करतो, तो आपल्या बुद्धीद्वारे माझं पूजन करतो. मग हे जे हा भगवद्गीता आहे किंवा भागवतम आहे, हा एक प्रकारचा संवाद आहे किंवा कुठलंही शास्त्रच आपण कुठलाही आपण ग्रंथ वाचला, तर तो एक प्रकारचा संवाद असतो. आणि ह्या इथे भगवद्गीता आहे, तर भगवद्गीतेचा हा संवाद जो आहे, जो हे वाचेल, जो ह्या पवित्र संवादाचं अध्ययन करेल, जो ते समजून घेईल, तर तो निश्चित बुद्धीद्वारे माझं पूजन करेल. म्हणजे जो हे वाचणार आहे, तर तो बुद्धीद्वारे भगवंताची भक्ती करणार आहे. म्हणजे गेले 18 दिवस आपण जे करतो आहे, की रोज 1 तास आपण ह्या भगवद्गीतेला जो देतो आहे, म्हणजे बुद्धीद्वारे निश्चितच आपण भगवंताची पूजा करतो आहे. श्रद्धावान म्हणून श्रियश्च शृणुयादपि यो नर सोऽपि मुक्त शुभालोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो, तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जिथे वास करतात, त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. मग अशा प्रकारे जो अ, अगदी श्रद्धेने श्रवण करतो आहे, कीर्तन ऐकतो आहे, कीर्तन करतो आहे, भक्तांच्या संघामध्ये आहे, भगवंतांच्या संघामध्ये आहे, भगवंतांच्या भक्तांच्या संघामध्ये आहे. तर असा जो कोणी जीव आहे, तो त्याच्या पापांचं शालन करतो आहे आणि निश्चितच तो अ, भगवंतांच्या भक्तांच्या संघामध्ये राहून किंवा भगवंताची भक्ती करता करता तो निश्चितच आध्यात्मिक प्रगती साधू शकतो. आणि मग पुढे आता इथे एवढं सगळं भगवंतांनी सांगितल्यानंतर अर्जुन म्हणत आहेत, नष्टमोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान् याच्युत स्थितोऽस्मि गतः संदेह करिष्ये वचनं तव. मग अर्जुन म्हणता आहेत, हे कृष्णा, हे अच्युता, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुझ्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे. तुझ्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. मी एवढं सगळं भगवंतांनी सांगितल्यानंतर कुठेतरी 10व्या-11व्या अध्यायामध्ये अर्जुनाने भगवंताला शरण गेले होते आणि सांगितलं होतं, की माझा भ्रम नष्ट होत आहे. पण तो पूर्ण झाला नव्हता. तर आता तो फायनली 100% झालेला आहे. आणि सांगता आहेत, की आता माझा निश्चय दृढ झालेला आहे. माझा जो संशय होता तो सुद्धा मी संशयमुक्त झालेलो आहे. तो भ्रम गळून पडलेला आहे. आणि तुम्ही जी आज्ञा केली आहे, तुमच्या आनंदासाठी मी कर्म करायला तयार आहे. मी हातात शस्त्र घ्यायला तयार आहे. मी युद्ध करायला तयार आहे. असं अर्जुनाने भगवंताला सांगितलेलं आहे. आणि हे सगळं एकीकडे सुरू असताना याची देही याची डोळा आपण म्हणू शकतो, की संजय त्यांचं कुठलं पुण्यकर्म फळाला लागलं होतं आणि त्यांना दिव्य दृष्टी मिळाली आणि हा संवाद भगवंतांचं विराट स्वरूप, भगवंतांचं चतुर्भुज रूप, भगवंतांचं द्विभुज रूप याचं दर्शन झालं असे संजय म्हणत आहेत. याप्रमाणे श्रीकृष्ण अर्जुन या 2 महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी होता. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असताना साक्षात त्यांच्याकडून मी हे ऐकलं आणि हे राजन, हे श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा हा जो अद्भुत संवाद, यांचा हा पवित्र संवादाचं असं वाटतंय वारंवार स्मरण होऊ व्हावं आणि तो क्षण पुन्हा पुन्हा यावा आणि पुन्हा पुन्हा मी त्या आनंदाची अनुभूती घ्यावी, असं कुठेतरी संजय धृतराष्ट्र यांना म्हणत आहेत. आणि पुन्हा म्हणत आहेत, हे राजन, भगवान श्रीकृष्णांचं हे अद्भुत रूप स्मरण केल्याने त्यांचे ज्या प्रत्येक रूपांचं, विविध रूपांचं वर्णन पाहिलेलं आहे, दर्शन घेतलेलं आहे आणि मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा आनंद होत आहे, हर्ष होत आहे, असंही ते सांगत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूती ध्रुवा नितिर्मती मम. म्हणजे ते भगवान श्रीकृष्ण आहेत, योगेश्वर कृष्ण आहेत. जिथे महान धनुर्धर अर्जुन आहे, जिथे पार्थ आहे, तिथे ऐश्वर्य आहे, तिथे विजय आहे, तिथे असामान्य सामर्थ्य आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिथे नीतिमत्ता आहे, तिथे धर्म आहे,
तिथे प्रामाणिकपणा आहे आणि हे माझं मत आहे. म्हणजे त्यांचा विजय निश्चित आहे, असं कुठेतरी इनडायरेक्टली संजय यांनी धृतराष्ट्र यांना सांगितलेलं आहे. धृतराष्ट्राचा पहिलाच प्रश्न होता, भगवद्गीतेची सुरुवात होती, "किं कुर्वत संजयः?" युद्धभूमीवर काय सुरू आहे? "मामका पांडवाश्चैव." माझे पुत्र आणि पंडूचे पुत्र काय करत आहे? तिथे संजय सांगत आहेत, की जिथे भगवान श्रीकृष्ण आहे, जिथे अ, धनुर्धर अर्जुन आहे, तिथे विजयश्री निश्चित आहे. आणि मग पुढे इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. इथेच भगवद्गीता संपते आहे. भगवद्गीतेचा 3रा टप्पा संपतो आहे आणि भगवद्गीतेचे संपूर्ण अध्यायही संपत आहे. आजच्या 18व्या अध्यायात आपण पाहिलं कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता. म्हणजे जे आपण गेल्या 18 अध्यायात पाहिलं होतं, तर सुरुवात आपली कर्मापासून झाली होती. मग कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता. मग कर्माचे 5 घटक कुठले आहेत? आणि मग सर्व हे 3 गुण जे आहेत, ते आपले कर्म किंवा आपली जीवनशैली कशी निर्देशित करतात, हे कुठेतरी पुन्हा आपण आज पाहिलं. वर्णाश्रम धर्म आणि त्यानुसार आपण कसं भगवंतापर्यंत पोहोचू शकतो, कसं आपण धर्म, अर्थ, काम, मोक्ष आपलं आपलं जीवन व्यतीत करू शकतो, तर ते कुठेतरी पाहिलं. मग जे ज्ञान काय आहे, असं ते पुन्हा एकदा आज पाहिलं. आणि मग कृष्ण भक्तीमध्ये किंवा भगवंतांच्या भावनेत, कृष्ण भावनेत वावरणे, अनन्य भक्तीमध्ये वावरणं म्हणजे नेमकं काय? तर हे पुन्हा एकदा भगवंतांनी सांगितलं. आणि सगळ्यात शेवटी निष्कर्ष, की जिथे भगवान श्रीकृष्ण आहेत, तिथे अर्जुन आहे, तिथे विजयश्री निश्चित आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हा अध्याय ही संपूर्ण भगवद्गीता आपण आम्ही जे अर्थ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर ही भगवद्गीता जशी आहे तशी श्रील प्रभुपाद यांच्या भगवद्गीतेवर आधारित आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला असेल. आणि जे काही अधिक गुण असेल, तर ते सगळ्या त्या चुका ज्या आहेत, त्या सगळ्या आमच्या आहेत. आणि जर काही अधिक कमी जास्त सांगण्यात आलं असेल, तर निश्चित तुम्ही आम्हाला क्षमा करा मोठ्या मनाने. आणि जिथे आपण भगवद्गीता ऐकतो, जिथे आपण भगवद्गीतेचं अध्ययन करतो, तिथं गीता महात्म्य म्हटलं जातं. त्यामुळे आपण गीता महात्म्य म्हणूया. अथ गीता महात्म्या गीताशास्त्रम् इदं पुण्यं या पठेत् त्रयता पुमान् विष्णुपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जिता गीताध्ययनशीलस्य प्राणायामापरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मा कृतानि च मलनिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनं गीतसुगीतकर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखापद्मादिनिःसृता भारतामृता सर्वस्वं विष्णोर्वक्त्रद्विनिःसृतं गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दना पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत् एकं शास्त्रं देवकीपुत्रगीतम् एको देवो देवकीपुत्र एव एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. हरे कृष्ण सगळ्यांना. इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्ण.